नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या चॅनलवर. तर आज आपण एक्सेल VBA मध्ये यूज होणारं ॲरे फंक्शनचा पार्ट 2 बघणार आहोत. ठीक आहे. तर मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये ऑलरेडी एक्सप्लेन केलं आहे की ॲरे म्हणजे काय असतो. तर ॲरे काय असतो की जेव्हा आपण एका व्हेरिएबलमध्ये मल्टिपल व्हॅल्यू स्टोअर करू शकतो. ठीक आहे. तर त्याला ॲरे म्हणतात. तर ॲरेचे काही प्रकार आहेत, जसं की फिक्स साईज. फिक्स साईज म्हणजे आपण एक साईज देतो जी फिक्स असते, ती चेंज होत नाही. नंतर फिक्स साईज कसं डिक्लेअर करायचं. डायनामिक साईज म्हणजे जेव्हा आपण काय करतो, डायनामिक साईज मध्ये आधी एक ब्लँक अरे डिक्लेअर करतो आणि मग त्याच्यामध्ये रीडिंग हा वर्ड वापरून त्यामध्ये साईज डिक्लेअर करतो. ठीक आहे. तर त्याचं पण मी एक्झाम्पल मागच्या व्हिडिओमध्ये दिला आहे. तो सो फिक्स साईज आणि डायनामिक साईजचा जे एक्झाम्पल आहे ते मी ऑलरेडी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. तर आज आपण काय बघणार आहोत, 2 डायमेन्शनल किंवा मल्टी डायमेन्शनल अरे काय असतं आणि व्हेरियंट अरे काय असतं. सो व्हेरियंट अरे हे खूप इम्पॉर्टंट आहे. डिफरंट डेटा टाईपचा जो डेटा आहे एका व्हेरिएबलमध्ये स्टोअर होऊ शकतो जर आपण व्हेरियंट अरे यूज केला तर. कुठले कुठले डेटा टाईप असतात, स्ट्रिंग, नंबर, डेट. सो कुठल्याही डेटा टाईपचा डेटा एका व्हेरिएबलमध्ये आपण स्टोअर करू शकतो व्हेरियंट अरे मध्ये. आणि व्हेरियंट अरेचा यूज काय होतो, ऍक्च्युली अरे का यूज करायचा, कारण जर आपल्याला आपला मॅक्रो फास्ट रन व्हायला हवा असेल तर आपण अरेचा वापर करायचा. ठीक आहे. सो एखादा जर छोटा डेटा सेट असेल आणि आपण जर फॉर लूप वापरला तर आपला मॅक्रो खूप फास्ट होईल. पण जर डेटा सेट खूप मोठा असेल आणि आपण फॉर लूप वापरला, सो तो खूप हळूहळू फिरत राहील, खूप खूप मेमरी घेईल. आणि अरे जर यूज केला तर आपला मॅक्रो खूप फास्ट रन होईल. सो त्यासाठी आपण नेहमी अरे यूज करायचा. सो सगळ्यात पहिले आपण व्हेरियंट अरेचं एक एक्झाम्पल बघणार आहोत. सो आपल्याला काय करायचं आहे, हा जो क्वांटिटी कॉलम आहे त्याच्यामध्ये 10 व्हॅल्यू असाइन करायची आहे. प्रत्येक रो मध्ये जायला पाहिजे आणि 10 व्हॅल्यू असाइन केली पाहिजे. ठीक आहे. त्यात पहिले आपण काय करणार आहे की हा जो कॉलम आहे त्याला एक नाव देणार आहे. ठीक आहे. सो काय करायचं, E6 ला आपण सिलेक्ट केलं आणि कंट्रोल शिफ्ट डाऊन केलं. सो ही जी रेंज आहे त्याला आपण एक नाव देणार आहे. तर नाव कसं द्यायचं की रेंज सिलेक्ट करायची आणि त्याला आपण इथे नाव देऊ शकतो, क्वांटिटी अंडरस्कोर व्हॅल्यू असं आपण नाव देणार आहे. ठीक आहे. जेव्हा आपण फॉर्म्युला टॅब मध्ये जाऊ, नेम मॅनेजरला क्लिक करू, सो जे आपण नाव क्रिएट केलं ते आपल्याला इकडे दिसेल. सो बघू शकतो आपण की क्वांटिटी व्हॅल्यू या नावामध्ये काय स्टोअर आहे, तर हा डेटा स्टोअर आहे. सो एका व्हेरिएबल मध्ये आपण मल्टिपल व्हॅल्यू स्टोअर केला. सो त्याला काय म्हणणार आपण, अरे. ठीक आहे. क्लोज. ठीक आहे. आता आपण आपला कोड लिहूया. त्यासाठी अल्ट F11 करायचं. ओके. एक मॉड्यूल ऑलरेडी इन्सर्ट केलं होतं आपण लास्ट व्हिडिओमध्येच. सो त्याच्यामध्ये आपण फिक्स साईज आणि डायनामिक साईज कसं यूज करू शकतो हे बघितलं. ठीक आहे. तर यामध्ये आपण बघूया सगळ्यात पहिले व्हेरियंट अरे कसा यूज करायचा. तर त्यासाठी एक प्रोसिजर इन्सर्ट करूया. इन्सर्ट मध्ये जायचं, प्रोसिजरवर क्लिक करायचं आणि आपल्या या प्रोसिजरचं नाव आहे व्हेरियंट अंडरस्कोर अरे. सगळ्यात पहिले आपण काय करतो, व्हेरिएबल डिक्लेअर करतो. सो व्हेरियंट अरे कसा डिक्लेअर करायचा, डिम वर्ड वापरायचा. आपल्या जे अरेचं नाव आहे, समज आपण याला अरेला नाव देतो आहे क्वांटिटी अरे. ठीक आहे. सो आपण या अरेला काय नाव देतोय, क्वांटिटी अरे ऍज व्हेरियंट. अशा प्रकारे हे व्हेरिएबल डिक्लेअर करायचं. सो आपल्याला अजून एक कुठलं व्हेरिएबल लागेल, आपल्याला रो मध्ये लूप करावं लागेल. त्यासाठी एक आर म्हणून आपण व्हेरिएबल डिक्लेअर करू, डिम आर ऍज लॉंग. सो लॉंग डिक्लेअर करू शकतो. डेटा सेट जर खूप मोठा असेल तर लॉंग करू शकतो आणि खूप डेटा छोटा असेल तर ऍज अ बाईट पण डिक्लेअर करू शकतो. ठीक आहे. आता आपल्याला असाइन करायच्या आहेत व्हॅल्यूज. जसं मी सांगितलं की व्हेरियंट अरे मध्ये आपण कुठलाही डेटा टाईपचा डेटा स्टोअर करू शकतो. त्याचं जस्ट मी तुम्हाला एक एक्झाम्पल देते. सो आता आपल्याला काय करायचं, हा पूर्ण डेटा एका व्हेरिएबल मध्ये स्टोअर करायचा आहे समज. सो आपण समज रेंज A5 सिलेक्ट करून कंट्रोल A केलं तर आपला पूर्ण रिजन सिलेक्ट होतो, पूर्ण डेटा सिलेक्ट होतो. सो आपण काय करूया, आपलं जे अरे आहे क्वांटिटी अंडरस्कोर अरे इज इक्वल टू रेंज A5 डॉट करंट रिजन. सो आपल्याला काय व्हायला पाहिजे, हा जो डेटा आहे पूर्ण एका व्हेरिएबल मध्ये स्टोअर व्हायला पाहिजे. सो आपण इथे ब्रेक पॉईंट देऊया आणि रन करूया. ठीक आहे. तुम्ही बघू शकता क्वांटिटी अरे नावाचा एक ब्लँक व्हॅल्यू इथे क्रिएट झालेली आहे. क्वांटिटी अरे क्रिएट झालं. ठीक आहे. ज्याचा डेटा टाईप काय आहे, व्हेरियंट, आणि तो एम्प्टी आहे. ठीक आहे. जेव्हा आपण एफेक्ट केलं तुम्ही बघू शकता या एका व्हेरिएबल मध्ये सगळा डेटा स्टोअर झाला. ठीक आहे. आणि हा मल्टी डायमेन्शनल आहे. सो मल्टी डायमेन्शनल म्हणजे काय, मल्टिपल रोज आणि मल्टिपल कॉलम्स.
सो इथे कॉलम किती आहेत 1 to 5 म्हणजे 5 कॉलम्स आहेत आणि 78 रोज आहेत. ठीक आहे, तर बघू शकतो आपण इथे 78 रोज आहे कंपनी आयडी धरून आणि कॉलम किती आहे 5. सो हा मल्टी डायमेन्शनल ऍरे इथे स्टोअर झाला. ओके, सो हे झालं एक्झाम्पल की एका व्हेरिएबल मध्ये आपण मल्टिपल व्हॅल्यू स्टोअर करू शकतो. ठीक आहे, तर याला मी आता कमेंट करते. सो आपल्याला काय करायचंय, याच्यामध्ये फक्त एका कॉलमची जी व्हॅल्यू आहे ती स्टोअर करायची आहे, ज्याला आपण नाव दिलंय. बरोबर, तर ती कशी स्टोअर करायची, सगळ्यात पहिले शीटचं नाव लिहायचं. सो आपल्या शीटचं नाव आहे SH व्हेरियंट ऍरे. ठीक आहे, सो आपण जर इथे आपल्या ऍरे व्हेरियंट जो ऍरे व्हेरियंटची जी शीट आहे त्याच्यावर क्लिक केलं तर आपल्याला इथे कोड नेम समजतो. ठीक आहे, तो नेहमी कोड नेम का यूज करायचा, कारण मग आपला कोड चुकत नाही. कारण जर शीटचं नाव आपण कोणी चेंज केलं तर आपला कोड रन होणार नाही, म्हणून नेहमी कोड नेम घ्यायचा जो की आपल्याला इथे लेफ्ट साईडला दिसेल. ठीक आहे, डॉट रेंज. रेंज कुठली, तर त्यासाठी आपण नेम डिफाईन केलंय क्वांटिटी अंडरस्कोर व्हॅल्यू. ठीक आहे, डॉट व्हॅल्यू. आपलं डबल कोट, ओके डबल कोट राहिला इकडे म्हणून एरर आली. ठीक आहे, तर आपण काय केलं, आता पूर्ण कॉलमची जी व्हॅल्यू आहे ती या ऍरेला स्टोअर केली आहे. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचं, लूप करायचा ऍरे मध्ये. तो कसा करणार आपण, त्यासाठी आपण आर हे व्हेरिएबल डिक्लेअर केलं आहे. फॉर आर इज इक्वल टू, ऍरे मध्ये पण जेव्हा आपल्याला लूप करायचं असेल तेव्हा लोअर बाउंड आणि अप्पर बाउंडचा वापर करायचा. लोअर बाउंड म्हणजे सगळ्यात लोएस्ट व्हॅल्यू आणि अप्पर बाउंड म्हणजे अप्पर व्हॅल्यू. ठीक आहे, सो इथे 1 to 78 आहे. ठीक आहे, सो लोअर काय असणार 1 आणि अप्पर काय असणार 78. सो एल बाउंड कशाची, आपली जी ऍरे आहे त्याची, क्वांटिटी अंडरस्कोर ऍरे टू यू बाउंड कशाचं, तर ऍरेचं. ठीक आहे, ब्रॅकेट कम्प्लीट करायचं आणि नेक्स्ट आर, नेक्स्ट रोला जाण्यासाठी आपण नेक्स्ट आर करायचं. ठीक आहे, आता काय व्हायला पाहिजे आपलं, की जी क्वांटिटीमध्ये जी पण व्हॅल्यू आहे त्याच्यामध्ये 10 व्हॅल्यू ऍड व्हायला पाहिजे. सो आपला जो ऍरे आहे, ठीक आहे, सो आपण इथे बघू शकतो. ठीक आहे, सो काय करायचं, रो आणि कॉलम कुठला 1च. हा हा मल्टी डायमेन्शनल नाहीये, हा सिंगल डायमेन्शनल आहे, कारण आपण फक्त एकच कॉलम घेतोय. ठीक आहे, त्याची व्हॅल्यू काय व्हायला पाहिजे, त्याच्यामध्ये 10 ऍड व्हायला पाहिजे, +10. ठीक आहे, आता 10 तर ऍड झाले, पण या ऍरे मध्ये जे पण मिळालं 10 ऍड होऊन ते सगळं परत एक्सेल मध्ये गेलं पाहिजे. ठीक आहे, तर त्यासाठी काय कोड आहे, सगळ्यात पहिले शीटचं नाव लिहायचं. शीट व्हेरियंट ऍरे डॉट रेंज. कुठली रेंज, जो आपण नेम डिफाईन केलाय क्वांटिटी अंडरस्कोर व्हॅल्यू, डबल कोट कम्प्लीट, डॉट व्हॅल्यू काय येणार आपली, तर जी पण ऍरे मध्ये आली ती. आपण डिबग करूया म्हणजे आपल्याला लक्षात येईल. तर मी परत एकदा हे स्टॉप करतेय आणि आपल्या क्वांटिटी ऍरेला एक ब्रेक पॉईंट देते. ब्रेक पॉईंट दिला की आपला कोड तिथेच थांबतो. रन केला आपण. सो इथे काय झालं, आता फक्त एक क्वांटिटी ऍरे नावाचं व्हेरिएबल आहे की ज्याच्यामध्ये व्हॅल्यू काहीच नाहीये आणि त्याचा डेटा टाईप आहे व्हेरियंट. एफेक्ट करूया, परत एकदा एफेक्ट करू. सो लोअर बाउंड काय आहे, ऍरेची 1 आणि अप्पर बाउंड काय आहे, तो आपण इथे हॉवर केला तर आपल्याला कळेल 77. ठीक आहे, सो काय व्हायला पाहिजे, नेहमी 1/1 10 व्हॅल्यू असाइन व्हायला पाहिजे. एफेक्ट केला आपण इथे. सो आता आपण क्वांटिटी ऍरे मध्ये इथे जर क्लिक केलं लोकल विंडो मध्ये, आपली जी 1 व्हॅल्यू आधी काय होती, इथे आपण बघू शकतो 160 होती. ठीक आहे, आता काय झाली आहे ती 170, कारण आपण 10 ऍड केले. परत दुसऱ्या रोला जाणार तो. सो आता दुसऱ्या रो मध्ये काय आहे 550, एफेक्ट केलं 560. सो असं एक एक करून तो 10 व्हॅल्यू ऍड करत जाणार. ठीक आहे, आपण इथे परत एक ब्रेक पॉईंट दाबून रन करू म्हणजे परत तो इथे थांबेल. सो आता आपला ऍरे तयार झालेला आहे. ठीक आहे, त्यांनी ऍरे मध्ये रो मध्ये जाऊन 10 व्हॅल्यू असाइन केलेली आहे. ठीक आहे, इथे आपण बघू शकतो 170 560 असं करून त्यांनी पूर्ण रो मध्ये म्हणजे पूर्ण लूप फिरून त्यांनी 10 व्हॅल्यू असाइन केली आहे. सो आता आपल्याला डेटा तर मिळालाय, पण तो काय व्हायला पाहिजे, परत त्या कॉलम मध्ये जाऊन अपडेट व्हायला पाहिजे. त्यासाठी आपण हा कोड लिहिला की आता त्या म्हणजे जे आपण नेम डिफाईन केलं त्याची व्हॅल्यू काय आली पाहिजे, जी पण क्वांटिटी ऍरे मध्ये आहे ती. एफेक्ट केला आपण. सो तुम्ही इथे बघू शकता इथली व्हॅल्यू अपडेट झाली आहे. सो आता आपण स्टॉप करूया, ब्रेक पॉइंट्स काढून टाकू.
आणि आता आपण डेव्हलपर टॅबला जाऊ आणि एक बटन ऍड करू आणि त्याला आपला व्हेरियंट ऍरे जो आहे तो असाइन करून ओके करू. ठीक आहे. आणि ह्याला नाव देऊया अपडेट क्वांटिटी. ठीक आहे. सेव्ह करूया आपण आणि आता आपला मॅक्रो रन करूया. सो ओके, प्रत्येक वेळेस त्यांनी 10 व्हॅल्यू ऍड केली पाहिजे. सो आपण इथे क्लिक केलं, तुम्ही इथे ओके, तुम्ही ई कॉलम कडे लक्ष द्या आणि तुम्हाला लक्षात येईल की 10 व्हॅल्यू असाइन होते. आणि आपला मॅक्रो हा खूप फास्ट आहे आता, कारण आपण ऍरे यूज केलंय. सो नेहमी फॉर लूपच्या ऐवजी ऍरे यूज करून बघा, तुमचा मॅक्रो नक्की फास्ट चालेल. ओके, सो मल्टी डायमेन्शनल ऍरे जो आहे तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला इंस्टाग्रामवर फॉलो करा. थँक्यू.